नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन निमित्त ओल्या नारळाचे लाडू ही रेसिपी आपण बघणार आहोत। चला तर मग ओल्या नारळाचे लाडूची रेसिपीचे साहित्य बघूया। त्यासाठी इथे मी एवढं बाउल भरून ओला नारळ आहे त्याची काळी पाट काढून व्यवस्थित स्वच्छ करून असे त्याचे काप करून घेतलेले आहेत। त्यानंतर 1 चमचा अशी विलायची पावडर घेतलेली आहे। त्याच्यानंतर साजूक तूप 1.5 ते 2 चमचे घेतलेले आहे। बदाम घेतलेले आहेत 7 ते 8। त्याच्यानंतर याच्या अंदाज घेऊन अशी पाऊणसर वाटी मी साखर घेतलेली आहे आणि ते लाडू घुळवण्यासाठी मी माझ्याकडे रेडीमेड जे खोबरं मिळतं आपल्याला खोबऱ्याची जी बारीक पूड मिळते ती नाही आहे, तर मी ते बारीक करून मिक्सरमधून सुकं खोबरं घेतलेलं आहे। त्याच्यानंतर आपण या लाडूमध्ये टाकण्यासाठी ही घरचं दूध असतं त्याच्यावरची मी साय घेतलेली आहे आणि जर साय नसेल तर तुम्ही दूधही वापरू शकता किंवा मग अमूल फ्रेश क्रीम हे वापरू शकता। तर सर्वप्रथम आपण काय करणार आहोत की हे आपण मिक्सरमधून हे ओल्या खोबऱ्याचे काप आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत। तुम्ही इथे पाहू शकता आपण मिक्सरमध्ये हे खोबऱ्याचे काप बारीक करून घेतलेले आहेत। किती व्यवस्थित बारीक झालेलं आहे। आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी। आपण त्यामध्ये हे साजूक तूप टाकूया। यामध्ये हे खोबरं आहे ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलंय ते टाकूया। हे व्यवस्थित आपण तूप आणि खोबऱ्याचा जो किस आहे तो आपण व्यवस्थित हलवून मिक्स करून घेऊ। आता नुकतीच सुरुवात करत आहे त्यामुळे गॅसची फ्लेम मोठीच आहे, पण नंतर आपल्याला हे जे करायचं आहे ते मंद आचेवर करायचं आहे। आता 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत। यामधले जे मॉइश्चरायझर वगैरे असतील ते निघून जाण्यासाठी आपण हे व्यवस्थित हलवून घ्यायचं जेणेकरून पाण्याचा अंश काही राहणार नाही आणि आपले लाडू टिकण्यास मदत होईल। आता 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत। आता आपण यामध्ये साखर टाकूया। साखर टाकल्यानंतर आपण व्यवस्थित मिक्स करूया। चला तर मग आता आपण ही जी दुधावरची साय आहे ती टाकूया। दोन चमचे 3 चमचे आणि हे त्यामध्ये थोडंसं दूध आलेलं आहे। 3 चमचे आपण मोजून साय टाकलेली आहे। आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। शक्यतो तुम्ही ही जी रेसिपी बनवाल तेव्हा ती नॉनस्टिकच्या कढईमध्ये वगैरे बनवा, कारण कसं मग व्यवस्थित बनते, ती चिटकण्याची शक्यता राहत नाही। तुम्ही इथे बघू शकता हे मिश्रण खूप पातळ झालेलं आहे। तर आता काय करायचं, गॅसची फ्लेम जरा मध्यम करून हे सारखं हलवत राहून, कारण त्याचा कलर आपल्याला चेंज करायचा नाही आहे। जर आपण गॅस मोठा ठेवला तर त्याचा कलर चेंज होणार आहे। त्याच्यामुळे मंद आचेवर आपण हे व्यवस्थित हलवून त्याला घटसरपणा येईपर्यंत आपण हे मिक्स करत राहू। इथे एक छोटीशी ट्रिक आपल्याला वापरायची आहे की लाडूचं मिश्रण तयार झालं की नाही हे व्यवस्थित कसं कळावं। बरेच जणांना हा प्रश्न पडतो। तर आता तुम्ही बघू शकता हे जे मी मिश्रण हलवत आहे तर हे जे साईडला कढईला जे मॉइश्चरायझर वगैरे दिसत आहेत किंवा हे बबल्स दिसत आहेत, जोपर्यंत हे बबल्स पूर्ण नाहीसे होत नाहीत तोपर्यंत आपण हे मंद आचेवर असं व्यवस्थित हलवून त्याचा घट्टसर गोळा बनवणार आहोत। फक्त हे जे बबल्स आहेत ते पूर्ण नाहीसे झाले पाहिजे तेव्हा समजायचं, आणि त्याचा घट्ट असा गोळा झाला की समजून जायचं की आपलं मिश्रण तयार आहे। होऊ शकता बरेचसे मॉइश्चर कमी व्हायला सुरुवात झालेली आहे आणि मी जी साय टाकली यामध्ये ती गाईच्याच घरची होती, त्याच्यामुळे तिला हलकासा पिवळा असा रंग होता। त्याच्यामुळे काय झालं की हे जे मिश्रण आहे त्याला पण हलकासा पिवळा कलर आलेला आहे। अजून आपण यातले जे पाण्याचा अंश आहे ते आपण कमी करून घेणार आहोत। एकदम घट्टसर गोळा तयार झालेला आहे, अजिबात कढईला सुद्धा चिटकत नाहीये। चला तर मग आपण हे मिश्रण एका भांड्यात काढून घेऊया। हे मिश्रण काढून घेऊया।
जे मिश्रण आहे ते आपण थंड होण्यासाठी अर्धा तास तसंच ठेवणार आहोत। त्यानंतर आपण त्याचे लाडू बनवणार आहोत। आणि अजून एक जी आपण इथे विलायची पावडर होती ती आपण याच्यामध्ये टाकणार आहोत। आपण हे नंतर का टाकतो की जर आपण कढईमध्ये जर टाकली असती, तुम्ही शेवटी घट्ट गोळा झाल्यावर टाकू शकता, पण हे आपण जेव्हा मिश्रण काढून घेतो त्यामध्ये जर टाकलं आणि व्यवस्थित ते मिक्स करून त्याच्यावर झाकण ठेवून जर तुम्ही ठेवून दिलं तर त्याचा जो स्वाद आहे किंवा टेस्ट आहे ती खूप सुंदर त्यामध्ये उतरते। त्याच्यामुळे मी ती नंतर टाकलेली आहे। कढईमध्ये त्याला थोडंसं भाजल्या गेल्यामुळे त्याचा जो वास आहे, आता आपण हे अर्धा तास तसंच ठेवणार आहोत झाकून। आता आपल्या लाडूचं मिश्रण कसं झालंय, अर्धा तासाने थंड झालंय ते आपण पाहूया। हे मिश्रण व्यवस्थित गार झालेलं आहे। आपण हे व्यवस्थित मोकळं करून घेऊया, एकजीव करू पुन्हा एकदा। आता आपण याचे लाडू करण्यासाठी चला तर मग आपण हे डेसिकेटेड कोकोनट आहे त्याच्यामध्ये घोळवून घेऊया। हे मी घरगुतीच बनवलेलं आहे। सुकं खोबरं आहे ते थोडंसं मिक्सरमध्ये हे केलंय, बारीक केलंय। तुम्ही इथे बघू शकता किती छान वाटतंय दिसायला। तर अशा पद्धतीने आपले नारळी पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाचे लाडू तयार आहेत। तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर दिसत आहेत ते, आणि विदाऊट गार्निशिंगही तुम्ही खाऊ शकता, तसेही छान लागतात। जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, किंवा नसला तरी आपण जे सुकं खोबरं असतं ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घरगुती आपण वापरू शकतो। मीही तेच केलेलं आहे, माझ्याकडेही नव्हता। चला तर मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। बाय।